सो आय क्रॅक द फर्स्ट कंपनी ऑफ माय कॉलेज. ते पण सॉफ्टवेअर मार्केट एवढं डाऊन असताना. तर आज आपण हेच डिस्कस करणार आहोत की सॉफ्टवेअर इंडस्ट्रीच्या एवढ्या कठीण टाइम मध्ये पण आपण कशी चांगली जॉब क्रॅक करू शकतो, ते पण फक्त फ्री रिसोर्सेस यूज करून. तर बेसिकली दोन टाइपच्या कंपनीज असणार, सर्व्हिस बेस्ड आणि प्रोडक्ट बेस्ड. तर जनरली सर्व्हिस बेस्ड कंपनीज जास्त नंबर ऑफ मुलं हायर करणार, ते पण लो पे देऊन, कम्पॅरेटिव्ह लो पे देऊन. आणि तेच प्रोडक्ट बेस्ड कंपनीज जरा कमी नंबर ऑफ मुलं हायर करणार आणि थोडा जास्त पे देऊन. फॉर एक्झाम्पल गुगल, मायक्रोसॉफ्ट, अमेझॉन. तर ऑब्व्हियसली सर्व्हिस बेस्ड कंपनीज क्रॅक करणं कम्पॅरेटिव्हली थोडं इझी असते. तुम्ही थोडा कमी अभ्यास करून पण त्या कंपनीज क्रॅक करू शकता. हाऊएव्हर प्रोडक्ट बेस्ड कंपनी सोबत ही केस नसते. तर त्यासाठी तुम्हाला 3 ते 4 वर्ष चांगला अभ्यास करावा लागणार, चांगले प्रोजेक्ट बनवायला लागणार आणि चांगले कम्युनिकेशन स्किल्स पण डेव्हलप करायला लागणार. सो हॅलो, माय सेल्फ ओम कुमार, फायनल इयर स्टुडंट ॲट व्हीजेटीआय मुंबई. आणि आज आपण पाहणार आहोत रोड मॅप टू क्रॅक वन ऑफ द टॉप कंपनीज. तर ज्या प्रकारे स्कूल लाईफ आपण स्टार्ट करतो एबीसीडी शिकून, त्याच प्रकारे आपण आपलं कोडिंग करिअर स्टार्ट करतो कोणती पण एक प्रोग्रामिंग लँग्वेज शिकून. C++, जावा यापैकी कुठली पण. सध्या तर C++ आणि जावाच मार्केटमध्ये पॉप्युलर आहेत. कारण तुम्हाला जर हार्ड कोर कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रामिंग करायची असणार तर तुम्ही C++ स्टार्ट करू शकता. तेच जर तुम्हाला अँड्रॉइड डेव्हलपमेंट आणि प्रोग्रामिंग सर्व सोबत करायचं असणार तर तुम्ही जावा प्रेफर करू शकता. कारण जावा थोडी इंडस्ट्री प्रेफर्ड लँग्वेज आहे आणि कंपनीजला आवडते तुम्हाला जावाच्या डेप्थमध्ये विचारायला. इव्हन माझ्या ओरेकलच्या इंटरव्ह्यूमध्ये पण मला बरंच जावाच्या डेप्थमध्ये विचारलेलं. तर तुमची चॉईस, तुम्ही कोणती पण लँग्वेज चूज करू शकता. तुम्हाला जर जावा करायचं असणार तर आपल्या कॉलेजची खूप छान युट्यूब प्लेलिस्ट आहे. आणि तेच जर तुम्हाला C++ करायचं असणार तर कोड विथ हॅरीची पण खूप छान प्लेलिस्ट आहे, ज्यामध्ये उप्स कन्सेप्ट तुमच्या आधीपासून क्लिअर होऊन जाणार, जे की प्लेसमेंटसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आता ही एक लँग्वेज शिकायला तुम्हाला लागणार मॅक्स 1 महिना, नोट्स वगैरे सर्व काढून. आणि तुम्ही आता नोट्स कसे बनवणार, तर तुम्ही आता स्कूल लाईफ सारखं नोटबुकवर सर्व नोट्स नाही काढत बसणार. का बरं की त्यामध्ये तुमचा खूप टाइम आता जात जाणार. तर तुम्ही आता लॅपटॉपवरच वर्ड डॉक्युमेंटमध्ये नोट्स बनवणार किंवा नोशन ॲप डाउनलोड करणार आणि त्यामध्ये एकदम स्ट्रक्चर्ड नोट्स बनवणार. आणि जे पण तुम्हाला खूपच जास्त इम्पॉर्टंट वाटत आहे त्यासाठी तुम्ही नोटबुक यूज करू शकता. तर एका महिन्यात तुम्ही लँग्वेज शिकल्यावर आता स्टार्ट करणार डीएसए म्हणजे डेटा स्ट्रक्चर्स अँड अल्गोरिदम. तर आता हे काय असते, तर बेसिकली एक तुम्हाला सिनारिओ दिलेला असतो, एक क्वेश्चन दिलेला असतो आणि त्याचा तुम्हाला आन्सर फाइंड करायचा असते कोड करून. तर तुम्ही जर आतापासून स्टार्ट करणार तर तुमचं 4th इयरच्या आधीच तुमचे 500 क्वेश्चन्स तरी ऍटलीस्ट झालेले असणार, विच इज मोर दॅन इनफ टू क्रॅक अ गुड कंपनी. आणि मी तुम्हाला एवढ्या लवकर डीएसए स्टार्ट करायला सांगत आहे कारण त्यामागे पण एक रिझन आहे. कारण आमच्या वेळी तर कोडिंग ग्राउंड ऑनलाईन व्हायचे आणि आम्ही म्हणजे घरी बसून दिलेलं आहे, तर त्यामध्ये थोडे अनफेअर मीन्स यूज होत होते. पण तुम्ही जोपर्यंत 4th इयरला जाणार तोपर्यंत हे कोडिंग ग्राउंड सगळे ऑफलाईन झालेले असणार मोस्टली. आणि हे कोडिंग ग्राउंड तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन द्यावं लागणार. आणि हे कोडिंग ग्राउंड तेच मुलं क्लिअर करतात ज्यांचं डीएसए खूप स्ट्रॉंग आहे, ज्यांनी खूप प्रॅक्टिस केलेली आहे. आणि त्यासाठी तुम्हाला डीएसए प्रॅक्टिस करावंच लागणार. तर डीएसएच्या प्रॅक्टिससाठी तुम्ही आता स्टार्ट करा लीड कोड यूज करणार, जी की एक वेबसाईट आहे ज्यावर सर्व डीएसए क्वेश्चन्स असतात. आणि आता तुम्ही रँडम कोणते क्वेश्चन्स नाही करणार. स्पायवर 450 म्हणून एक शीट आहे ज्यामध्ये सर्व क्वेश्चन्स, स्टँडर्ड क्वेश्चन्स दिले आहेत आणि टॉपिक वाईज दिले आहेत. तर त्यापैकी तुमचे ऍटलीस्ट ॲरे, स्ट्रिंग आणि हॅश मॅपचे क्वेश्चन्स तरी फर्स्ट सेम मध्ये झालेले पाहिजे. आय नो सर्व क्वेश्चन्स तर होणार नाही, पण ट्राय करा, मॅक्झिमम क्वेश्चन्स व्हायला पाहिजे. तर आता येऊ आपण आपल्या सॉफ्ट स्किल्सवर. तर सॉफ्ट स्किल्स म्हणजे आपले कम्युनिकेशन स्किल्स, लिडरशिप क्वालिटीज आणि नेटवर्किंग स्किल्स. तर यासाठी आपण जॉईन करणार आपल्या कॉलेजच्या कमिटीज, नव्या लोकांची भेटणार, नवे कनेक्शन्स बनवणार. आणि आपण या व्हिडिओमध्ये हे डिस्कस कव्हर करत आहे कारण जेव्हा तुम्ही प्लेसमेंटसाठी जाणार, तुमचा रेझ्युमे बनवणार. रेझ्युमेमध्ये एक सेक्शन असतो एक्स्ट्रा करिक्युलर आणि लिडरशिपचा. तर तुम्ही त्यामध्ये तुमचा हा रोल मेन्शन करू शकणार की मी या कमिटीमध्ये या रोलवर हे काम केलं आहे. जर तुम्ही 4 वर्ष कोणत्याच कमिटीमध्ये काम नाही केलं तर तुमचा तो सेक्शन रिकामा राहून जाणार. नाऊ मूव्हिंग ऑन टू सेकंड सेम. तर हा सेम थोडा रिग्रेस ठेवा आणि या सेममध्ये ट्राय करा की वेब डेव्हलपमेंटचा फ्रंट एंड पार्ट आणि डीएसएचा नेक्स्ट पार्ट तरी कम्प्लीट व्हायला पाहिजे. तर वेब डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर वेब डेव्हलपमेंट म्हणजे वेबसाईट्स बनवणं, ज्यामध्ये 2 पार्ट असतात मेजर, फ्रंट एंड आणि बॅक एंड. फ्रंट एंड म्हणजे तुम्हाला जी वेबसाईटचा समोरचा पार्ट दिसत आहे, UI दिसत आहे, डिझाईन दिसत आहे, तर तो झाला फ्रंट एंड. आणि बॅक एंड म्हणजे जे सर्व लॉजिक आहे, वर्किंग आहे, डेटाबेस आहे, तो सर्व झाला बॅक एंड पार्ट. तर आपण ट्राय करू की या फर्स्ट सेममध्ये आपलं फ्रंट एंड तरी झालं पाहिजे. फ्रंट एंडमध्ये येणार आता HTML, CSS आणि जावास्क्रिप्ट. तर आधी तुम्ही हे कम्प्लीट करून घ्या. याला मॅक्स लागून तुम्हाला 1 महिना. तर हे तर झालं फ्रंट एंडचं खूप बेसिक. आता नेक्स्ट मंथमध्ये स्टार्ट करणार तुम्ही फ्रंट एंडसाठी कोणतं लायब्ररी किंवा फ्रेमवर्क शिकणं, जे की आहे रिॲक्ट किंवा अँग्युलर. आणि सध्या Next.js पण खूप ट्रेंडमध्ये सुरू आहे, तर तुम्ही ते पण करू शकता. तर यासोबत डीएसएच्या आता नेक्स्ट कन्सेप्टवर पण फोकस करा, जे की असणार स्टॅक्स, क्यू, लिंक लिस्ट आणि रिकर्शन. म्हणजे तुमचं फर्स्ट इयर होण्या अगोदरच डीएसएचा मेजर चंक कम्प्लीट झालेला असणार. नाऊ मूव्हिंग ऑन टू अकॅडमिक्स. तर ऐका, सीजीपीए स्कोर करणं सर्वात इझी असणार फर्स्ट इयरमध्येच. तर तुम्हाला त्याच हिशोबाने अभ्यास करायचा आहे कारण कोणतीच कंपनी तुम्हाला अलाव नाही करणार जर तुमचा सीजीपीए खूप कमी असणार तर. आणि सीजीपीए चांगला स्कोर करण्यामागे फर्स्ट सेममध्येच एक रिझन आहे, कारण तुम्ही मेंटली तेवढं प्रिपेअर होऊन जाणार. कारण तुम्ही जर फर्स्ट सेममध्ये जर 7च्या खाली स्कोर करणार तर तुम्हाला एक सेल्फ डाऊट राहणार नेहमी की मी 8 कधी स्कोर करू नाही शकणार, 9 कधी स्कोर करू नाही शकणार. तेच जर तुम्ही फर्स्ट सेम मध्येच 8च्या वर स्कोर करणार तर तुम्ही कॉन्फिडंट असणार की मी 8च्या खाली कधी येणारच नाही 4 वर्षात. तर आलो आपण आता सेकंड इयरला. फक्त व्हिडिओमध्येच नाही तर रियालिटीमध्ये एवढाच लवकर टाइम निघून जाणार आहे. तर आता तुम्हाला स्टार्ट करायची आहे पायथन शिकणं. हा म्हणजे थोडी वास्ट लँग्वेज आहे पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे कारण तुम्ही समोर जाऊन जेव्हा मशीन लर्निंग शिकणार तेव्हा तुम्हाला पायथनची गरज असणारच.
आणि तुम्हाला 1 ते 2 याचे मिनी प्रोजेक्ट्स पण भेटू शकतात पायथनचे तुम्हाला इंटर्नशिपच्या रेझ्युममध्ये टाकण्यासाठी. बिसाइड सोबतच तुम्ही आता डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम किंवा ऑपरेटिंग सिस्टम या दोनपैकी कोणता एक सब्जेक्ट तुम्हाला तुमच्या करिक्युलममध्ये असणार. तर लेट्स से DBMS तुम्हाला सब्जेक्टमध्ये आहे, डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम. तर हा सब्जेक्ट इंटर्नशिप आणि प्लेसमेंट दोन्हीच्या दृष्टीने खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर डेटाबेसेस म्हणजे तुम्ही जो तुमच्या वेबसाईटचा डेटा ज्या कंटेनरमध्ये स्टोअर करता तो आहे डेटाबेस, आणि त्याचे टाइप्स, त्यावर होणारे ऑपरेशन्स वगैरे खूप काही तुम्हाला या सब्जेक्टमध्ये शिकायला भेटणार. आणि एक सेम मोर दॅन इनफ आहे हा सब्जेक्ट शिकण्यासाठी. तुम्हाला युट्यूबवर गेट्स मॅचरची इझिली प्लेलिस्ट भेटून जाणार. तर आता आपण करणार लास्ट सेम मध्ये राहिलेले आपले ऍडव्हान्स कन्सेप्ट ऑफ DSA आणि वेब डेव्हलपमेंटचं बॅकएंड. तर DSA मध्ये करणार आपण आता बायनरी ट्री, ग्राफ आणि डायनॅमिक प्रोग्रामिंग. तर हे 3 कन्सेप्ट प्रोडक्ट बेस्ड कंपनीचे एवढे फेवरेट आहे आणि एवढे इम्पॉर्टंट आहे की तुम्ही जर कोणत्या चांगल्या कंपनीच्या इंटरव्ह्यूला गेले तर तुम्हाला या 3 पैकी एक प्रश्न तर विचारला जाणारच आहे हमखास. तर तुम्हाला एवढं स्ट्रॉंग करून ठेवावं लागणार हे 3 कन्सेप्ट. आणि मुव्हिंग ऑन टू बॅक एंड ऑफ वेब डेव्हलपमेंट, तर तुम्ही आता स्टार्ट करणार त्यामध्ये Node.js, Express.js आणि MongoDB हे 3 टेक स्टॅक शिकणार. तर त्यासाठी तुम्हाला कोर्स स्टेप बाय स्टेपची YouTube प्लेलिस्ट भेटून जाणार, खूप चांगली आहे. त्यामध्ये आधी तुम्हाला कन्सेप्ट शिकायला भेटणार आणि त्यानंतर एक हँड्स ऑन प्रोजेक्ट पण करायला भेटणार आणि त्यासाठी एक सेम मोर दॅन इनफ आहे. नाउ मूव्हिंग ऑन टू 4th सेम. तर आता आपण लास्ट सेम मध्ये DBMS शिकल्यावर आता आपण स्टार्ट करणार SQL शिकणं. तर SQL एक लँग्वेज आहे जी की डेटाबेसेसवर ऑपरेशन्स परफॉर्म करण्यासाठी आपण यूज करतो. तर खूप इम्पॉर्टंट आहे आणि प्रत्येक तुम्हाला टेक राऊंड मध्ये 2 ते 3 SQL क्वेरीज विचारला जाणारच. आणि SQL शिकण्यासाठी आपण आता कोड हेल्प युट्यूब चॅनल आहे, तर त्यावर त्यांची प्लेलिस्ट पाहू शकतो. आणि त्यानंतर SQL जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, SQL क्वेरीज प्रॅक्टिस करायची आहे, तर तुम्ही लीड कोडवर प्रॅक्टिस करू शकता. तर सोबतच तुम्हाला करिक्युलम मध्ये अजून एक कोर्स सब्जेक्ट असणार जो की असणार ऑपरेटिंग सिस्टम. तर ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे आपण जे विंडोज, लिनक्स, मॅक जे यूज करतो तर त्याची इंटरनल वर्किंग कशी आहे, मेमरी मॅनेजमेंट कशी होते, तर हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या सब्जेक्टमध्ये भेटणार. आणि थोडा थिअरॉटिकल आहे पण करावा तर लागणार तुम्हाला. आणि थोडा लेस इम्पॉर्टंट आहे DBMS पेक्षा. थोडी फ्रिक्वेन्सी कमी असते इंटरव्ह्यूमध्ये विचारला जाण्याची, पण प्रोबॅबिलिटी असते की विचारला जाणारच, म्हणून आपण हा करून ठेवू. आणि तुम्हाला गेट्स मॅचरची युट्यूबवर प्लेलिस्ट भेटून जाणार इझिली. तर एक सेम मध्ये तुमचा आरामात होऊन जाणार. तर आतापर्यंत आपण जे शिकलो ते तर खूप कॉमन आहे आणि सर्वच लोक शिकतात आहे, पण मोठ्या कंपनीजमध्ये सर्वांचे रेझ्युमे शॉर्टलिस्ट होत नाही. तर त्यासाठी आपण आता शिकणार काही ॲडिशनल नॉलेज गेन करणार आपण आणि काही युनिक प्रोजेक्ट बनवणार. तर आपण आता स्टार्ट करणार मशीन लर्निंग शिकणार. तर त्यासाठी तुम्हाला Udemyवर एक खूप छान कोर्स भेटून जाणार अँड्रे NGचा. तर तो कोर्स थोडा लेंदी आहे पण तुमची अंडरस्टँडिंग खूप क्लिअर असणार आणि स्वतः पण खूप भारी प्रोजेक्ट बनवू शकणार तुम्ही. तर अभ्यास तर तुम्ही आता साईडमध्ये करतच आहे, पण त्यासोबत तुम्हाला लागणार हँड्स ऑन एक्सपिरियन्स जे की असणार इंटर्नशिप. तर ती ग्रॅप करण्यासाठी तुम्ही आता स्टार्ट करणार LinkedIn यूज करणार, तुमच्या अकाउंटवर फोकस करणार, LinkedIn अकाउंटवर फोकस करणार आणि LinkedIn स्क्रोल करत राहणार. त्यावर पाहणार की जॉब ओपनिंग्स आहे का, कुठे इंटर्नशिप अवेलेबल आहे का, तर तिथे अप्लाय करायचं, लोकांना कोल्ड मेल्स करणं, लोकांना रिझ्युमे पाठवणं, आपल्या अचिव्हमेंट्स फ्लॉन्ट करणं. तुम्ही हे सर्व जर करत राहिले वेळेत तर तुम्हाला सेकंड इयर संपण्या अगोदरच इंटर्नशिप भेटलेली असणार आणि सेकंड आणि थर्ड इयरच्या मध्ये जे 2 महिने वॅकेशन भेटणार तुम्ही त्यामध्ये इंटर्नशिप केलेली असणार. तर थर्ड इयर पर्यंत येता येतं आता ऑलमोस्ट तुमचे सर्व कन्सेप्ट झालेले असणार आणि आता आपण फोकस करणार आहे हँड्स ऑन एक्सपिरियन्सवर आणि प्रॅक्टिसवर. तर फर्स्ट असणार कंटेस्ट देणं. तर आता तुम्ही कंटेस्ट देण्यास सुरू करा. कंटेस्ट म्हणजे कोडिंग कॉम्पिटिशन असते जी ऑल ओव्हर द वर्ल्ड ऑर्गनाइज केलेली असते आणि त्यामध्ये 4 ते 5 कोडिंग क्वेश्चन दिलेले असतात तुम्हाला, जे की तुम्हाला गिव्हन टाइम मध्ये सबमिट करायचे आहेत. तर याने तुमची खूप चांगली प्रॅक्टिस होऊन जाणार तुमच्या प्लेसमेंटचा कोडिंग राऊंड क्लिअर करण्यासाठी. तर यासाठी तुम्ही लीड कोड किंवा कोडशेफ सारखे प्लॅटफॉर्म यूज करू शकता. सेकंड आहे प्रोजेक्ट्स. तर आतापर्यंत तुम्ही जे प्रोजेक्ट बनवले आहे ते युट्यूबवर पाहून कोड अलॉंग प्रोजेक्ट असणार, पण आता तुम्हाला स्वतःचे प्रोजेक्ट बनवायचे आहे जेणेकरून तुमचे कन्सेप्ट एकदम क्रिस्टल क्लिअर होणार की डेटा कसा फ्लो करत आहे, ही टेक्नॉलॉजी कशी काम करत आहे. तर यासाठी तुम्हाला स्वतःचे प्रोजेक्ट बनवावेच लागणार. तर थर्ड आहे हॅकॅथॉन्स. तर याशिवाय तर तुमची इंजिनिअरिंग इनकम्प्लीट आहे. तर हे खूप इझी आणि फन वे आहे स्वतःचे सेल्फ मेड प्रोजेक्ट बनवण्याचा. तर यामध्ये तुम्हाला बरंच काही शिकायला भेटणार, जसं की टीमसोबत काम करणं, वेळेच्या आत प्रोजेक्ट सबमिट करणं आणि बिसाईड तुमचा एक प्रोजेक्ट पण होऊन जाणार रेझ्युमे टाकण्यासाठी. बाकी वन थिंग टू रिमेंबर इज की तुमच्या जर रेझ्युमेमध्ये 3 प्रोजेक्ट्स आहेत तर त्यापैकी एक तरी सोलो प्रोजेक्ट असायला पाहिजे, कारण इंटरव्ह्यू विचारतो की भाई तुझे जर 3 प्रोजेक्ट आहेत, सर्व ग्रुप प्रोजेक्ट आहेत, तर तू यामध्ये खरंच कॉन्ट्रीब्यूट केलं पण आहे की नाही. तर त्यासाठी तुमचा ऍटलीस्ट एक प्रोजेक्ट तरी सोलो असायला पाहिजे. सो फोर्थ इज इंटरव्ह्यू प्रॅक्टिस. तर जसे तुम्ही आता थर्ड इयरच्या एंडला जाणार तेव्हा तुम्ही आता तुमच्या फ्रेंड्स सोबत बसून इंटरव्ह्यू प्रॅक्टिस करणं सुरू करणार, ज्यामध्ये तुम्हाला माहिती पडणार तुमच्या मिस्टेक्स काय आहे, तुम्ही कुठे लॅक करताय, तुमचे कन्सेप्ट क्लिअर आहेत पण की नाही. तर या गोष्टीने तुमचा कॉन्फिडन्स खूप जास्त बूस्ट होणार. आणि बाकी राहिलं फोर्थ इयर. तर फोर्थ इयर मध्ये तुम्ही आता प्रॅक्टिस करणार आणि तुमचे कन्सेप्ट ब्रशअप करत राहणार. सो दॅट्स इट. तुम्ही आता आहे प्रोडक्ट बेस्ड कंपनीसाठी इंटरव्ह्यू रेडी. सो ऑल द बेस्ट.